उल्लासनगर के श्रीराम चौक में स्वामी डामाराम साहिब दरबार मंदिर में डकैती की घटना हुई है। इसमें सशस्त्र डकैत तलवार और चौपर लेकर पुजारी जग्या सिंह के घर से लाखों का सोना और 80,000 रुपए के नगद लूट ले गए। इससे स्थानीय नागरिकों में दहशत का माहौल है। 5 बजे का टाइम था, बाहर दरवाजा तोड़ने का आवाज आया तो मालूम नहीं पड़ा काय का आवाज है, तो मैं बाहर गई तो वो अंदर घुस के आ गए तलवार लेके हाथ में। मैंने पहले गिनती नहीं की है, फिर ये दरवाज़ा बंद करने की किया तो मेरे दरवाजे को धक्का दिया तो मैं भी इधर गिर गई। तो हमने चिल्लाया बहुत तो मेरे हस्बैंड और बेटी उधर से आ गए, तो उन्होंने मेरी बेटी के ऊपर तलवार रखा कि इतना आवाज़ मत करो, चिल्लाओ नहीं और चुप करके बैठो, ऐसे मराठी में बोल रहे थे, हमको इधर बैठा दिया और ये सब ऐसे खोलना चालू कर दिया। क्या लेके गए? हमारा पूरा गोल्ड और कैश लेके गए। छह लोग इधर थे और वो एक दूसरे से बात कर रहे थे कि एक दरवाजे पे रुका है उधर, छह लोग इधर अंदर आए थे और एक मेन लड़का था यंग जो उनको सब इंस्ट्रक्शंस दे रहा था और सबने मास्क पहना हुआ था। आज सवेरे 5 बजे साई डामाराम दरबार में एक केस हुआ, रावड़ी हुआ है, जहाँ पे 5 से 7 लोग तलवारें चापर से अंदर आए और उनका दरवाजा तोड़ के सोना कैश लेके गए। पाच वाजता साधारणतः दरोडा पडला, 5 ते 6 या एका तासामध्ये या म्हणजे जय कोंडराम यांच्या या दरबारामधील जे संत आहेत त्यांचं पूर्ण घर उद्ध्वस्त झालेलं आहे। पोवई चौकामध्ये भर चौकामध्ये अशा प्रकारचं होणं म्हणजे संपूर्ण शहराला हा धोका आहे। इथले नागरिक एकदम घाबरलेले आहेत की 5 वाजता येतात, दरवाजा तोडतायत, आतमध्ये घुसतायत, चॉपर तलवारी कोयता आतमध्ये गाड्यावर ठेवतायत, मुलाला मारलं, मुलीला मारलं। त्या मुलीची मी अवस्था बघितली, अजूनही घाबरलेली होती आणि जर कंप्लेंट केली तर तुम्हाला पुढच्या तुमच्या मुलाला अशा प्रकारची म्हणजे धमकी देऊन गेलेली आहे। आणि या पोवई क्षेत्रात परिसरातील लोक नागरिक भयग्रस्त आहेत आणि रागसुद्धा आहे। या पोवईमध्ये पोवईच्या याच्यामध्ये डान्सबार झाल्यापासूनही अशा वारंवार घटना घडत आहेत, कधी फायरिंग होते, कधी चोरी होते, कधी चेन स्नॅचिंग होते, कधी मारामारी, रोज मारामारी इथं चालू आहेत। मी पोलीस विभागाला विनंती करतो की तात्काळ अशा प्रकारच्या कारवाई करा आणि याचं मूळ कारण शोधा की या विभागामध्ये गुन्हेगारी का वाढते। केवळ अशा प्रकारचे अवैध धंदे सुरू झालेले, त्याच्यामुळे इथं मटका, जुगार आणि याच्यामुळेही बाहेरचे गुन्हेगार इथे येतात आणि इथे इथल्या लोकांना, आजूबाजूच्या लोकांना त्रासही वस्तुस्थिती आहे। पोलिसांनी याचा तातडीने शोध लावावा आणि यापुढे होणार नाही याची काळजी घ्यावी असा मी इशारा देतो पोलिसांना। कोणार्क, अपना शहर अपनी बातें।